हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर। सो मंडळी, मला माझ्या मैत्रिणीकडून ह्या एका प्लॅन्टची कटिंग्स मिळाली होती। चला तर मग आपल्या बाल्कनीमधील गार्डनमध्ये पुन्हा एका नवीन प्लॅन्टचं स्वागत आहे। सकाळी आणल्यापासून मी त्याला पाण्यामध्येच ठेवलेलं होतं। आत्ताच वेळ होती त्याला मातीत लावून घ्यायची, पण माझ्याकडे कुंडी देखील अवेलेबल नव्हती। एक प्लास्टिकचा डब्बा होता आणि त्याला ऑलरेडी क्रॅक देखील होता। चला म्हटलं या डब्याचा वापर आपण याच्यासाठी करूया आणि आपल्याला ड्रेनेज होल देखील तयार करण्याची गरज नाही, कारण की त्याला ऑलरेडी क्रॅकच होता। आणि अशा प्रकारे या प्लास्टिकचा वापर जर आपण झाड लावण्यासाठी केला तर थोडीशी आपली मदत ही पर्यावरणाला नक्कीच होईल। त्यानंतर अशा प्रकारे डबा घेतला, त्यामध्ये मी हे जे शेणाची गौरी होती ती यामध्ये बेसला टाकून दिली। त्यानंतर जे सॉइल मिक्सचर होतं, म्हणजे जी माती होती त्यामध्ये वर्मी कंपोस्ट होतं, वाळू होती, त्यानंतर छान प्रकारे जी माती होती आणि कोकोपीट, अशा प्रकारचं जे मिक्सचर तयार केलेलं होतं ते सर्व मी या ठिकाणी एकत्र तयार करून घेतलेलं होतं। जर तुम्हाला पॉटिंग मिक्सचरच्या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तो देखील आपल्या चॅनलला आहे। सो किती प्रमाणामध्ये माती, किती प्रमाणात वर्मी कंपोस्ट आणि कोकोपीटचं प्रमाण किती असावं याचं इन डिटेल व्हिडिओ देखील चॅनलला आहे। सो नक्कीच चेकआउट करा। सो अशा प्रकारे मी या ठिकाणी हा डब्बा पूर्णपणे फुलफिल करून घेत होती। त्यामध्ये मी या ठिकाणी चहा पावडर, हळद हे तर मी कुठलंही नवीन प्लांट लावत असताना नक्कीच मातीमध्ये मिक्स करत असते। सो याचे देखील काय महत्त्व आहे हे तुम्हाला आपल्या बाकी व्हिडिओमध्ये नक्कीच पाहण्यास मिळेल। सो गाईज, आता मी जे प्लांट लावून घेणार होती त्यालाच ऑयस्टर असं म्हणतात। ऑयस्टर प्लांट, ज्याला कधीकधी मोसेर इन द क्रेडल देखील म्हणतात, ही एक अपवादात्मक वाढण्यास सुलभ अशी वनस्पती आहे जी घरामध्ये आणि बाहेर दोन्ही ठिकाणी खूप छान प्रकारे ग्रो करत असते। ज्यावेळेस हे प्लांट चांगल्या प्रकारे ग्रो करत असतं त्या टायमिंगला मात्र या पानांवर रोग देखील येत असतो। सो अशा प्रकारे या ठिकाणी सॉइल मिक्सचर झाल्यानंतर मी ही माती संपूर्ण अशा प्रकारे ओली करून घेत होती, जेणेकरून मातीमध्ये जेही एअर बबल्स असतील ते व्यवस्थित प्रकारे रिमूव्ह होऊन जातील आणि आपण जे कटिंग्स या मातीत लावणार आहे, सो ज्यावेळेस त्यांची मुळं ग्रो होतात त्यावेळेस मात्र ती मुळं ग्रो होताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही। चला तर मग आता पॉटिंग मिक्सचर मातीविषयी तुम्हाला माहिती झाली, आता थोडी प्लांटविषयी माहिती जाणून घेऊया। ऑयस्टर प्लांट ही एक लहान दांडीची अशी वनस्पती आहे जी अतिशय अट्रॅक्टिव्ह असते, लहान असते आणि दाट पसरणारी असते। म्हणजेच एक बंच टाईपचीच ही वनस्पती आहे। याची पानं जी असतात ती तलवारीच्या आकाराची याची पानं असतात। ती हिरवी आणि जांभळी असतात, म्हणजे वरून मात्र ती हिरवी दिसतात आणि बॅक साईडने मात्र त्यांचा कलर हा जांभळ्या कलरचा असतो। ऑयस्टर वनस्पती ही अतिशय फास्ट वाढणारी तसंच ग्राउंड कव्हर करणारी म्हणून हिला ओळखली जाते। तसंच आपण याला ॲज अ ग्राउंड कव्हर म्हणून देखील हिला लावू शकतो। या प्लांटला पाण्याचा निचरा होणारी माती आवश्यक असते, पण या प्लांटला जास्त पाणी दिल्यास यांना मुळांच्या समस्या तयार होतात, म्हणजेच मुळं ही पाण्याने खराब देखील होत असतात आणि ही वनस्पती जळू लागते। हे प्लांट तुम्ही कटिंग्स थ्रू अगदी इझिली ग्रो करू शकतात। तसंच या प्लांट्सवर सुरवंट आणि माइट्स ऑयस्टर प्लांटसाठी हे जे फंगस आहेत, सो ज्यावेळेस प्लांट हे चांगल्या प्रकारे ग्रो करत असते त्या टायमिंगला पानांवर रोग येतं किंवा खराब झालेली पाने दिसल्यावर तुम्ही अशा प्रकारे रोपांची छाटणी करू शकता। ज्यावेळेस रोपांवर आजार येत असतो किंवा व्हायरस अटॅक होत असतं त्यावेळेस तुम्ही घरच्या घरी कडुलिंबाच्या पाण्याचा स्प्रे देखील करू शकतात किंवा एखादं डिटर्जंट किंवा हँडवॉश लिक्विडचा देखील स्प्रे बनवून झाडांवर 15 दिवसांनी किंवा दर आठवड्याला एक वेळेस नक्कीच स्प्रे करू शकता। त्याने देखील नक्कीच फरक पडत असतो। कडुलिंबाच्या स्प्रेने किडींमध्ये मावा, फुलकिडे किंवा पांढरी माशी, पाने खाणारी अळी अशा किडींचा नियंत्रणासाठी आपण नक्कीच कडुलिंबाच्या पाण्याचा स्प्रे करू शकतो। काही वेळेस झाडांची पानेही सुकून किंवा जळाल्यासारखी वाटतात, ते टाळण्यासाठी देखील कडुलिंबाच्या पाण्याचा स्प्रे वापरणे फायदेशीर असते। रोपाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये हा स्प्रे जर वापरला तर त्याने एक नक्कीच कीड ही नियंत्रणात
येत असते. सोबत कीडनाशकांसोबत हे एक उत्कृष्ट बुरशीनाशक म्हणून देखील कडुलिंबाचा पाण्याचा स्प्रे हा आपल्याला फायदेशीर ठरत असतो. सो कडुलिंबाच्या पाण्याच्या स्प्रेचा रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ देखील आपल्या चॅनलला आहे. सो तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ चेक करा आणि तुमच्या झाडांना जर अशा प्रकारचे आजार असतील किंवा व्हायरस अटॅक असतील तर अशा वेळेस तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारचा स्प्रे करून तुम्ही त्यांना नक्कीच वाचवू शकतात. सो अशा प्रकारे या ठिकाणी ऑयस्टर, रोहयो किंवा मोसेर इन द क्रेडल अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलेल्या प्लांटशी आपण या ठिकाणी कटिंग्स थ्रू ग्रो करून घेतलेला आहे. सो मंडळी, असा हा छोटासा ऑयस्टरवरचा रिगार्डिंगचा व्हिडिओ आणि त्याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच दी सिम्पल वर्ड या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की मी असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक मराठीतून गार्डनिंग रिलेटेडचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्यासोबतच ऑलचं बटन नक्कीच प्रेस करा, जेणेकरून जेही माझे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. सोबतच सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर व्हिडिओ रिगार्डिंग काहीही क्वेरीज असतील तर नक्कीच कमेंट करा. तुमच्या कमेंट्सला नक्कीच उत्तर देण्यात येईल. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जे गार्डन प्रेमी असतील त्यांना देखील हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील गार्डन रिगार्डिंगची नक्कीच हेल्प होईल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुम्ही आपल्या चॅनलवर असलेल्या बाकी व्हिडिओंचा आनंद घ्या. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र सर्वांना बाय.